ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तसं जर पाहायला गेलं तर फायटर म्हणजे आपण म्हणतो की एखाद्या गोष्टीला फेस करण्याची कॅपॅसिटी असलेला माणूस आणि हा फायटर मॅन म्हणजे आपले जे भामरे साहेब आहेत या ठिकाणी कल्याण भामरे तुम्हाला आम्हा सगळ्यांच्या परिचयाचे तर ते या ठिकाणी एक गाणं सादर करणार आहेत मैं शायर तो नहीं। मला वाटतं हे गाणं त्यांना किरणकडे बघूनच सुचलं असावं परंतु जे फिल्मी गाणं आहे ते आहे बॉबी पिक्चर मधलं त्याचे संगीतकार आहेत लक्ष्मीकांत प्यारेलालजी 1973 मधलं हे गाणं आहे सादर करतायत आपले सगळ्यांचे आवडते कल्याण भामरे। मैं शायर तो नहीं, मैं शायर तो यही मगर हंसी जब से देखा है तुझको शायरी नहीं शायर तो I